शिवसेना खासदार भावना गवळी यांच्या बालाजी पार्टिकल बोर्ड कारखान्यावर 100 कोटीच्या घोटाळ्याचे आरोप केले होते. आज किरीट सोमय्या यांच्या पाहणी करण्याकरिता या ठिकाणी येणार आहेत. मात्र भावना गवळी यांचे समर्थक किरीट सोमय्याला काळे झेंडे दाखवत त्यांच्या ताफ्यांवर दगडफेक करण्यात आली. किरीट सोमय्या हे या ठिकाणी न थांबताच निघून गेले. पोलिसांना मात्र परिस्थिती नियंत्रणात आणण्याकरिता लाठीचार्ज करावा लागला. छोटक्याचा करायचा काय?